सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव, आमचे आदरणीय बाबा आणि माझे कुटुंबीय, साहेबांच्या निरोप समारंभाच्या निमित्ताने तुम्ही माझाही सन्मान केला, त्याबद्दल मी सगळ्यांची नेहमी ऋणी राहील. अधिकाऱ्याची पत्नी म्हणून एक पत्नी, अधिकाऱ्यांच्या पत्नी किंवा कुटुंबाभोवती नेहमीच एक प्रभावी वलय असतं, पण ते वलय किती काटेरी असतं हे अनुभव झाल्याशिवाय कळत नाही. एक भारतीय सर्वसामान्य प्रत्येक स्त्रीची एक अपेक्षा असते की आपल्या पतीचा जास्तीत जास्त वेळ हा तिला तिच्या कुटुंबाला मिळावा, आणि हे नैसर्गिक आहे, मीही त्याला अपवाद नाही आहे, पण तो वेळ एक अधिकारी म्हणून आपल्याला त्यांच्याकडून कधीही मिळणार नाही हे मी स्वीकारलंय. आणि माझ्या आयुष्यातला हा सर्वोच्च त्याग आहे आणि तो मी आनंदाने स्वीकारला आहे. साहेबांबद्दल मी पण बराच वेळ बोलू शकते जर बोलायची संधी मिळाली. पण थोडक्यात जर 2-3 शब्दात जर सांगायचं झालं तर एक निरपेक्ष, सतत समाज हिताबद्दल विचार करणारा अधिकारी, अतिशय मेहनती अधिकारी आणि त्याचबरोबर अतिशय प्रेमळ, शांत स्वभावाचा एक व्यक्ती. आणि म्हणूनच मी पण वेळ न मिळाला तरी पण जास्त कधी दाबवली नाही त्यांच्यावर. तर अशी ही व्यक्ती त्यांचा मला, माझ्या कुटुंबाला नेहमीच अभिमान राहील आहे. आणि सोलापूरकरांनी जो काही आम्हाला प्रेम दिलंय ते इतकं जास्त आहे की अनेक बदल्या झाल्या, अनेक ठिकाणी आम्ही फिरलो, पण माहीत नाही का आपण सोलापूर सोडताना खूप जास्त वाईट वाटतं. खूप प्रेम दिलं सोलापूरकरांनी, म्हणजे एक कुटुंबासारखं वाटतंय आता सोलापूरकरची. म्हणजे कुठेही आम्ही असू आणि सोलापूरकडनं जर कोणी आलं आम्हाला भेटायला तर मला असं वाटेल की माझ्या माहेरचं माणूस आहे. म्हणजे इतकं आम्हाला सोलापूर आवडलं आणि सोलापूरने आम्हाला खूप काही दिलं, त्याबद्दल मी नेहमी सोलापूरकरांची ऋणी राहील. तुमच्या सगळ्यांच्या आठवणी आमच्या मनात आयुष्यभर राहतील. आणि मग माळी असू देत, आमचे अंकुशराव असू देत, शेख असू देत, मुश्ताक असू देत, सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं की ते एक आमच्याकडे एक स्टाफ आहे किंवा कोणी आपल्याकडे काम करताय असं कधी वाटलंच नाही, आमच्या घरातली माणसं वाटली नेहमी. तर मी सगळ्यांचे आभार मानते आणि सगळ्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.